पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया. राज्याच्या परिवहन मंत्र्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये आधुनिक एसटी बस पोर्टची घोषणा केली होती. या बस पोर्ट निर्मितीसाठी जागा निश्चित होऊन मोजणी सुद्धा झाली, मात्र तब्बल 6 वर्ष उलटून सुद्धा अद्याप आधुनिक बस पोर्टचा हा प्रश्न प्रलंबितच आहे. दुसरीकडे बस स्थानकावरच्या समस्यांमुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत असून बस पोर्ट निर्मितीची मागणी होतीये. पाहूयात सरकारी अनास्थेचा हा एक स्पेशल रिपोर्ट. धुळ्याचा मध्यवर्ती एसटी आगार हा बसेसचा कमी आणि समस्यांचाच आगार झालेला आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशातल्या प्रवाशांसाठी मध्यवर्ती ठिकाण असलेल्या धुळे मध्यवर्ती एसटी डेपोचा विकासच झाला नाही. धुळे शहरात 18 एकर जमीन एसटीच्या मालकीची आहे, पण तिचा काहीही उपयोग एसटी प्रशासनाला करता आलेला नाही. 2016 सरकारनं एसटी पोर्टची घोषणा केली, पण ती कागदावरच राहिली. रावते साहेबांनी त्यावेळेला मंजूर केलं, परंतु नंतरच्या मंत्र्यांनी त्याचा कुठेही दखल घेतली नाही. दुसरी गोष्ट, स्थानिक प्रशासन जे DC आहेत यांनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. तर बस पोर्ट जर झालं तर इतके फायदे आहेत, तर स्थानिक प्रशासन देवा देवा 5 वाजू दे आणि माझी बदली होऊ दे याच्या पलीकडे काही काम करत नाही आहे. एसटी डेपोच्या आगारामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत, परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, त्यामुळे प्रवाशांचं आरोग्यही धोक्यात आलंय. धुळे विभाग हा प्रथम क्रमांक येऊन सुद्धा इथं जर कामगारांना व प्रवाशांना सोयी सुविधा नसतील तर आम्ही काम कसं करावं आणि या एसटी महामंडळाचं उत्पन्न कसं वाढवावं या बाबतीत आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अतिशय नम्रपणे विनंती की त्यांनी या एसटी महामंडळाकडे व त्याच्या बसपोर्टच्या अशा सुविधांकडे लक्ष द्यावं. बसपोर्टसाठी आवश्यक ती तयारीही करण्यात आली, पण PPE मॉडेल अंतर्गत बसपोर्ट करण्याचं ठरल्यानं नव्यानं प्रस्ताव मागवल्याचं एसटीकडून सांगण्यात आलं. त्याच्यामध्ये सध्या ज्या पॉलिसी आहे त्यामध्ये जितका रिस्पॉन्स आम्हाला अपेक्षित होता तितका रिस्पॉन्स मिळालेला नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा एक प्रस्ताव शासनस्तरावरती विचाराधीन आहे. तो मंजूर झाल्यानंतर आपल्याला चांगली पॉलिसी आपल्याला येईल असं एक अपेक्षा आहे, आणि त्यातून हे जे थांबलेले कामं आहेत बसपोर्टचे त्याला एक चांगली गती मिळू शकेल. एसटीची चाकं तोट्याच्या गाळात रुतली आहेत, अशावेळी प्रवासी वाढवण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. एसटीचा आर्थिक गाडा रुळावर आणण्यासाठी बस पोर्ट सारख्या कागदावरच्या योजना प्रत्यक्षात साकारणं गरजेचं आहे. दीपक बोरसे, News 18 लोकमत, धुळे. अभिनेत्री तुनिशा शर्मा आत्महत्या प्रकरणाला आता धार्मिक वळण मिळालेलं आहे. मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी शिजान खान तुनिशावर दबाव टाकत होता असा दावा तुनिशाच्या आईनं केलाय. तुनिशाला शिजानचे कुटुंबीय दर्ग्यावर घेऊन जात होते अशी धक्कादायक माहिती सुद्धा तुनिशाच्या आईनं दिलेली आहे. तुनिशावर मुस्लिम होण्यासाठी दबाव, तुनिशा आणि हिजाबचा काय संबंध? शिजानच्या कुटुंबियांसह तुनिशा दर्ग्यात, तुनिशा आईला अम्मी संबोधायची. तुनिशा शर्मानं इस्लाम धर्म स्वीकारावा यासाठी शिजानचा दबाव होता असा गोप्यस्फोट वनिता शर्मांनी केला. तुनिशानं एकदा शिजानचा मोबाईल चेक केला होता, त्यावेळी त्याच्या मोबाईलमध्ये इतर महिलांसोबत केलेले चॅट उघड झाले होते. तुनिशानं याचा जाब विचारल्यानंतर शिजानने तिला थप्पड लगावली होती. तुनिशानं मुस्लिम व्हावं यासाठी शिजानचे कुटुंबीय तिला वारंवार दर्ग्यात नेत होते अशी धक्कादायक माहिती वनिता शर्मांनी दिली आहे. के बिहेवियर में जो चेंजेस आ रही थी टुनिशा के, कभी उसकी माँ को अम्मा, उसकी बहन को बोलना और मुस्लिम अपना धर्म अपनाने की उसको करता था है और शादी का वादा किया, तो ये सब चीज़ें नहीं करनी चाहिए थी उसको जब उसका किसी और लड़की के साथ था. शिजान ने टुनिशाला धोखा दिला होता. शिजान मुळे टुनिशाला जीव गमवावा लागला, त्यामुळे शिजानला शिक्षा झाल्याशिवाय शांत बसणार नाही असा इशारा वनिता शर्मांनी दिला. तर दुसरीकडे आरोपी शिजान खानच्या पोलीस कोठडीत एका दिवसाची वाढ करण्यात आली आहे. पोलिसांनी कोर्टासमोर शिजानच्या विरोधात कोणतेही पुरावे सादर केले नाही अशी माहिती त्याच्या वकिलांनी दिली. पोलीस की जांच में कोई सबूत आएगा तो पोलीस अपनी कारवाई करेगी. फिलहाल अभी तक पोलीस के पास ऐसे कोई साक्ष्य कोई सबूत नहीं है जो इन आरोपों को सपोर्ट कर सके. तुनिशा आत्महत्या प्रकरण म्हणजे लव्ह जिहाद आहे का असा प्रश्न आता निर्माण झालाय. तुनिशावर इस्लाम कबूल करण्यासाठी असलेला दबाव,
तिनं तिच्या आईला अम्मी म्हणणं, हिजाब वापरणं, वारंवार दर्ग्यात जाण्याची माहिती वनिता शर्मा यांनी दिली आहे। त्यामुळे तुनिशाची आत्महत्या ब्रेकअपमधून झाली असं म्हणता येत नाही। एकंदरीतच या प्रकरणाला मिळालेल्या धार्मिक आणि लव्ह जिहादच्या अँगलचा तपास करण्याची गरज निर्माण झाली आहे। ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत।